मित्रांनो, ही योजना काय आहे, या योजनेचे ध्येय उद्दिष्टे काय आहे, योजनेचा स्वरूप कसा आहे, त्यानंतर निधी वितरण कशी होणार आहे, योजनेची अंमलबजावणी कशी होणार, लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष म्हणजेच या योजनेसाठी कोणते लाभार्थी पात्र असणार आहेत, आणि सर्वात महत्वाचं या योजनेसाठी लागणारे आवश्यक डॉक्युमेंट कोणकोणते, योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे हे कोणकोणते लागणार आहेत याची लिस्ट, अशी संपूर्ण माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान पर्वत्वे येणाऱ्या अपंगत्व अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मन स्वास्थ्य केंद्र योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, परवा एक आपण व्हिडिओ बनवला होता ज्येष्ठ नागरिकांसाठी एक योजना आलेली आहे त्याबद्दल व्हिडिओ बनवला होता. मित्रांनो, त्याचा शासन निर्णय आलेला नव्हता, फक्त मंत्रिमंडळात निर्णय घेण्यात आलेला होता आणि त्याचा शासन निर्णय आता आलेला आहे. मित्रांनो, तर या शासन निर्णयमध्ये मित्रांनो आपण भरपूर माहिती पाहणार आहोत. या योजनेचे उद्दिष्टे, या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे कोणकोणते आहेत, या योजनेसाठी मित्रांनो कोण पात्र आहे, पात्रतेचे निकष हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सन 2011 जनगणनेनुसार महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्या 11.24 कोटी इतकी आहे. त्यापैकी सद्यस्थिती 65 वर्ष व त्यावरील अंदाजित एकूण 10-12% ज्येष्ठ नागरिक 1.25 - 1.50 कोटी आहेत. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. सदर बाब विचारात घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्य रेषेखालील संबंधित दिव्यांग दुर्बलग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्यक साधने उपकरणे पुरविण्याची वयोश्री योजना सुरू केली आहे. त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनात आणण्यासाठी आणि गतिशीलता संप्रेषण आणि मोकळेपणाने जीवन जगता यावे यासाठी उपकरणे प्रदान करून तसेच मन स्वास्थ्य केंद्र योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मासिक तथा कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवून वयोमानानुसार अनुकूल समाज निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनेच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यात राबवण्यात येत आहे. मित्रांनो, याचा शासन निर्णय मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आहे. राज्यातील 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान पर्वत्वे येणाऱ्या अपंगत्व अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मन स्वास्थ्य केंद्र योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तर आता आपण या योजनेची उद्दिष्टे काय काय आहेत आपण पाहूयात. तर या योजनेचे ध्येय आणि उद्दिष्टे पाहत असताना राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मन स्वास्थ्य केंद्र योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन प्रशिक्षणाकरिता एक वेळ एक रक्कम 3000 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ DBT द्वारे दिला जाणार आहे. तर इथे महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये कोणी ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांचे आधार कार्ड तुम्हाला अपडेट ठेवणं गरजेचं आहे. तुमच्या ज्या बँक खात्याशी जर आधार संलग्न नसेल तर ते तुम्हाला संलग्न करून घ्यायचं आहे. तर आता या योजनेचे स्वरूप पाहत असताना तुम्ही पाहू शकता, सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता प्लस दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे खरेदी करता येणार आहेत. उदाहरणामध्ये तुम्ही पाहू शकता कोणकोण काय काय खरेदी करू शकता. चष्मा आहे, श्रवण यंत्र आहे, ट्रायपॉड, स्टिक व्हील चेअर आहे, फोल्डिंग वॉकर आहे, कमोड खुर्ची आहे, निब्रेस आहे, लॅम्बर बेल्ट आहे, सर्वायकल कॉलर इत्यादी हे तुम्हाला खरेदी करता येणार आहे. तर इथे निधी वितरण अर्थसहाय्यामध्ये तुम्ही पाहू शकता, राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे 3000 मर्यादित निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यामध्ये शिबिराचे आयोजन सुद्धा करण्यात येणार आहे. मित्रांनो, तर आपण खाली येऊन पाहूयात. मित्रांनो, योजनेची अंमलबजावणी कशी होणार आहे, तर ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक सहाय्यक व विशेष आर्थिक सहाय्य अनुदान थेट लाभ वितरण DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे अदा करण्याकरिता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय, आयुक्त समाज कल्याण विभाग पुणे आणि जिल्हा स्तरावरील अंमलबजावणी समिती यांचा सहभाग असणार आहे. आणि इथे मित्रांनो, राज्य नोडल
एजन्सी ही यंत्रणा इथे असणार आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकताय प्रस्तुती योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड करणे, लाभार्थ्यांकडून आवश्यक कागदपत्रांची तपासणी करणे, लाभार्थ्यांचे आधार क्रमांक, बँक खाते यांची माहिती गोळा करणे इत्यादी कामे नोडल एजन्सी केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्था CPSU यांच्या माध्यमातून आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याद्वारे पार पाडण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड, योजनेची अंमलबजावणी आणि देखरेख करण्याच्या उद्देशाने ग्रामीण भागाकरिता जिल्हाधिकारी व शहरी भागाकरिता आयुक्त महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली पुढील प्रमाणे समिती गठीत करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महानगर शहरी भागातून असाल तर तिथे महानगरपालिका असणार आहे आणि तुम्ही ग्रामीण भागातून असाल तर तुम्हाला तिथे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ही यंत्रणा असणार आहे. तर आता आपण पुढे येऊन मित्रांनो लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष, हे महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, हे व्यवस्थित तुम्ही समजून घ्या. तर तुम्ही इथे पाहू शकता लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष पाहत असताना सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केले असतील असे नागरिक पात्र समजण्यात येणार आहेत. म्हणजे हे नागरिक पात्र असणार आहेत ज्या व्यक्तींचे वय 65 वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डवर साठी अर्ज केलेला असावा आणि आधार कार्ड नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळखपत्र दस्तऐवज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकारले जाणार आहे. तर मित्रांनो 65 वर्षावरील जर नागरिक असतील तर त्यांच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड नसेल तर आधार कार्ड बनवलेली पावती सुद्धा चालणार आहे. पावती जरी नसली तर मित्रांनो ओळख दस्तऐवज हे सुद्धा स्वीकारलं जाणार आहे. आयडेंटिटी प्रूफमध्ये जे डॉक्युमेंट लागतील मित्रांनो, ज्यामध्ये मतदान कार्ड असू शकतं, रेशनिंग कार्ड असू शकतं, हे सुद्धा डॉक्युमेंट इथे चालणार आहेत. तर आता लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL रेशन कार्ड किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापळ निवृत्ती योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. तर इथं मित्रांनो तुम्हाला जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र असेल तर ते देऊ शकता, BPL रेशन कार्ड असेल तेही देऊ शकता, किंवा तुम्ही जर केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही योजनेचा जर लाभ घेत असाल तर त्या लाभाची पावती सुद्धा तुम्ही ते देऊ शकता. तर आता उत्पन्न मर्यादा, लाभार्थ्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे 2 लाखाच्या आत असायला पाहिजे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयंघोषणापत्रावर सादर करणे आवश्यक राहील. म्हणजेच मित्रांनो 2 लाखाच्या आत आपलं उत्पन्न आहे असं स्वयंघोषणावरती लिहून द्यायचं आहे. त्यानंतर सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो तुम्ही फ्रीमध्ये सरकारकडून जे एखादे उपकरण घेतलेले नसायला पाहिजे मित्रांनो. तर दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे इत्यादींची बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. तर आता नेक्स्टला तुम्ही पाहू शकता मित्रांनो या योजनेसाठी मित्रांनो लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत आपण पाहूयात. 1 नंबरचं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, दोन्हीपैकी एक चालणार आहे. 2 नंबरला राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर 3 नंबरला पासपोर्ट आकाराचे 2 फोटो लागणार आहेत. 4 नंबरला स्वयं घोषणापत्र लागणार आहे. 5 नंबरला शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे ही योजना आहे मित्रांनो, ज्या योजनेअंतर्गत मित्रांनो 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याच्या माध्यमातून लाभ हा भेटणार आहे. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूयात मग पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.